10 शरद पवार म्हणजे एक देवेंद्र फडणवीस आहे. म्हणजे माझ्याकडे अशी केस आली की मॅट्रिमोनी साईटवरती भेट वगैरे झाली. एकतर हे क्षेत्रच पुरुषांचं आहे, हेच काय सगळी क्षेत्र पुरुषांची. हे असं तुम्हाला बाई म्हणून सुद्धा वाटतं? अर्थात लोकांना फार खरं बोललेलं आवडत नाही असं मला बरेच अनुभव आले. आणि मग नंतर आमचं लग्न ठरलं आणि मग आमचं लग्न मोडलं. पण महिला हा जो घटक आहे 50% यांना मीच नाही, माझ्यासारख्या हजारो चित्रावाची गरज आहे असं मला वाटतं. तुम्ही अत्यल्प कपडे म्हणजे अत्यल्प पण नाही रे, काहीतरी घातलं पाहिजे ना, काहीच नाही. तुम्ही अशा पद्धतीने रस्त्यावरून फिराल तर नाही ना चालणार. मला ज्या महिला भेटल्या त्याच्यातली एकही अशी नव्हती जिचा हातपाय तोडला नव्हता. हा हॅलो, आपल्या पॉलिटिकल पॉडकास्टच्या सेगमेंटमधला आजचा आपला स्पेशल एपिसोड आहे. आणि या स्पेशल एपिसोडमधल्या आपल्या स्पेशल गेस्ट आहेत भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्रताई वाघ. जिथे जिथे महिलांचा प्रश्न आहे, जिथे जिथे महिलांचा मुद्दा आहे, तिथे परखडपणे आणि आक्रमकपणे चित्रताई उभ्या राहतात. चित्रताई सतत चर्चेत असणाऱ्या या नेत्या आहेत. तर चित्रताई तुमचं अजब गजबमध्ये स्वागत. आणि सतत चर्चेत असण्यामागचं कारण आम्हाला शोधायचंच आहे. बर, पण ही जी काय पर्सनॅलिटी आहे, हे जे काय बोलणं आहे, हे जे काय परखड मत मांडणं आहे, हे लहानपणापासूनच आहे की राजकारणात आल्यावर हळूहळू शिकलात तुम्ही? म्हणजे आम्हाला बऱ्यापैकी तुमचा मागच्या पक्षातला प्रवास, या पक्षातला प्रवास माहितीच आहे, पण आम्हाला बऱ्यापैकी बॅकग्राऊंड जाणून घ्यायचं आहे तुमचं. तुमची शाळा, तुमचं बालपण, तुमचे कॉलेजचे दिवस, हे सगळं आज आम्हाला या पॉडकास्ट थ्रू जाणून घ्यायचं. राजकीय प्रश्न सगळेच विचारतात की कुठे गेलात, काय झालं, याच्यावर तुमचं काय मत आहे असे हात करू नाही, आम्हाला वेगळं काहीतरी. पहिल्यांदा इंटरव्ह्यू घेणारे माझे असे दोन छोटे छोटे भाऊ आहेत. आणि पॉडकास्ट हा सध्या मी पाहती आहे इतरांचे पॉडकास्ट आणि छान मजा पण वाटते आहे. कारण मी पाहते की कॅमेरा मागचे ज्या पर्सनॅलिटीज आहेत काय आहे हे त्या ठिकाणी बऱ्याचदा आपल्याला त्या ठिकाणी कळतं. आणि आज मला अजब गजबच्या सेटवर येऊन छान वाटलं, एकदम मस्त. आणि माझ्या आवडीची सगळी पुस्तकं माझ्या आजूबाजूला आहेत, त्याच्यामुळे आणखीन आनंद आहे. आणि आता जे तुम्ही म्हणालात की काय परखड मत मांडणं, हे कुठून सुरुवात झाली? म्हणजे आम्हाला तुमचं बॅकग्राऊंड आज पूर्ण नाही, परखड मांडण्याची सुरुवात ना, मी लहानपणापासून थोडीशी जरा अशीच होते, स्ट्रॉंग डॉमिनेटिंग. हा, अशीच होते जरा, म्हणजे की नाही पटलं तर बोलायचं का का का, प्रश्न हा सारखा का का हा माझ्या तोंडात असायचा. हे का करायचं, नाही असं करायचं, मग का करायचं, मग ते जोपर्यंत त्याचं समाधान, मग हे असं का, मग तसं का, मग तसं का, असा माझा स्वभाव होता. आणि मग पटल्यावरती मात्र ते करायचं असं असायचं. आणि त्याच्यामुळे नाही पटलं तर नाही म्हणायचं की नाही मला नाही आवडलं हे किंवा मी नाही करणार हे. आणि आवडलं तर मग मात्र स्वतःही करायचं आणि 10 लोकांना सांगायचं. तर हे लहानपणापासूनच होतं. आणि म्हणून कदाचित याचे बरेच म्हणजे ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज असे दोन्ही आहेत. ॲडव्हान्टेज हा की रात्री छान झोप लागते, डोक्यात काही किलमिश नसतं ना, मनातही नाही आणि डोक्यातही नाही, खरे बोलल्यामुळे. हा, की मला आवडलं नाही की मला खूप आवडलं. हा, आणि मग ते शांत झोप लागते. आणि डिसॲडव्हान्टेज हा की लोकांना फार खरं बोललेलं आवडत नाही असं मला बरेच अनुभव आलेत. की मग मला लोक असं म्हणतात, चित्रातही तुम्ही जरा जास्त स्पष्ट बोलता. मी म्हटलं हरकत नाही, आज तुम्हाला वाईट वाटेल पण 4 दिवसांनी जाऊन तुम्हाला हेच कळेल की नाही चित्रातही बरोबर म्हणल्या म्हणून. आणि त्यामुळे आपण काय म्हणतो की नो रिग्रेट. आणि हा असा स्वभाव आहे, आता आहे तो आहे. आणि मला असं वाटतं की लहानपणीची ही सवय आहे ना, ही मोठेपणी आणखीन उपयोगाला आली. जे वाईट होते किंवा जे नाही पटणारे होते ते आपोआपच बाजूला झाले. हो, की नाही जमणार हिच्या सोबत म्हणून. आणि जे आपल्या सारखे होते ते जोडत गेलो आम्ही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हा परखडपणा असलेला चांगला. मला जर आज आयुष्याच्या या वळणावरती विचारलं, आपण आपल्या भूमिकेशी ठाम राहावं, तुला आवडो ना आवडो, तुला आनंद हो ना हो, कारण तुला खुश करायला मी नाही आहे. Yes. मला काय वाटतं हे महत्वाचं आहे. आणि ते मी करणार आहे. मला जर एखाद्याने सांगितलं की हे जरा तुम्ही म्हणा आणि हे तुम्ही असं असं वाचा किंवा बोला, तर मला ते जमणारच नाही.
मला मी कन्व्हिन्स नाही आहे त्या गोष्टीला, तर मग मी कसं बोलणार हा प्रश्न येतो. आणि त्याच्यावर वादही झालेले आहेत. पक्षश्रेष्ठींवर असं काही येतं का की हे बोललं पाहिजे? पक्षातलं नाही, इतरही ठिकाणी. अच्छा, इतरही ठिकाणी. हे काही फक्त पक्षाशी निगडीत नसतं, इतरही ठिकाणी. आम्ही बऱ्याच ठिकाणी काम करतो, आम्ही एनजीओजमध्ये काम करतो, आम्ही विविध संस्थेंमध्ये काम करतो. त्यावेळेला मग ज्यावेळेला मतं मांडणी असते एखाद्याची, ताई जरा आज हे थोडं असं असं आहे असं करा, नाही करणार डायरेक्ट. हो, नाही करणार. मग कधी कधी असं असतं की ते फार आपलं मित्रत्वाचे आपले संबंध असतात, चांगल्या मैत्रिणी असतात बरेच वर्ष, पण नाही, आपल्याला दिसतंय लॉंग टर्ममध्ये की आपल्या एका वाक्याने पुढे नुकसान होणार आहे, त्यामुळे आता नाही म्हटलं तर हरकत नाही असं. मग तुमचं लहानपण बालपण कुठे गेलं? माझा जन्म ना, अरे माझा जन्म खूप छान गावात झालाय. माझा जन्म वसई गावात झालाय. अच्छा. ते वसई म्हणजे आमचं कसं आहे माहितीये का, छोटं मिनी गोवा आहे. बरेच वर्ष पोर्तुगीज होते आणि त्याच्यामुळे असं छोटं असं टुमदार गाव आहे आणि त्या गावामध्ये माझा जन्म झाला. आणि कसं होतं, त्याचे दोन असे असं जर बघितलं तर माझी जन्म ज्या ठिकाणी माझा जन्म झाला तिथून माझी आई जी होती ती वाळकेश्वरला राहायची. त्याच्यामुळेच ते दोन किनारे होते मोठे आणि आई माझी गडगंज अशी होती आणि बाबा आमचे फार प्रतिकूल परिस्थितीमध्ये होते. त्यामुळे माझा जन्म वसईला झाला. नंतर मी वाढले वाळकेश्वरला. मग पुन्हा जेव्हा स्कूलिंगचा विषय आला त्यावेळेला मी पुन्हा वसईला आले. वसईला सेंट अल्विशियस स्कूल आहे, त्या शाळेत माझं प्राथमिक शिक्षण झालं आणि तिथनं मग मी पुन्हा मुंबईला आले. मुंबईला आले, मुंबईला मग सिद्धार्थ कॉलेजला होते. मग त्यावेळेला शिका आणि कमवा असं, की जॉबही करायचा आणि शिकायचंही असा तो प्रवास होता. आणि मग त्याच्यानंतर मग डिस्टन्स एज्युकेशनला गेले, कारण त्या सगळ्या गोष्टी जमणं जुळवणं, लग्न माझं, कारण आमच्याकडे साधारण एक 18-19 वर्षी लग्न व्हायला पाहिजे असं. हो, त्या तेव्हा हो 30 वर्षापूर्वीची ही परिस्थिती होती. आणि त्यामुळे माझेही काका, माझे वडील, माझी आई असं की लग्न करायचं हे ते असं सगळ्या गोष्टी होत्या. त्यामुळे मग लग्न केलं, मग डिस्टन्स एज्युकेशन केलं. मुलगा मुंबईतला, ते लग्नही अशाच पद्धतीने की असं स्थळ येतं ना आपल्याकडे, तसं स्थळ बघितलं. मग मुलगा कुठे काम करतो, मग मी ते प्रत्यक्ष जाऊन बघणार की खरंच तिकडेच काम करतोय का किंवा हो. कारण शेवटी मी म्हटलं ना की मला पटत नाही तोपर्यंत काय नाही. त्याच्यामुळे ठीक आहे, मुलाला मुलगी आवडली किंवा मला जरी मुलगा आवडला तर प्रोफेशन काय करतो, त्याला व्यसन आहे का, या सगळ्या गोष्टी जाणणं बघणं. आणि मग नंतर आमचं लग्न ठरलं आणि मग आमचं लग्न मोडलं. हो, मोडलं म्हणजे आमच्या समाजामध्ये त्याही वेळेला, आता नाही आहे पण त्यावेळेला होतं की मुलीला काय देणार किंवा काय नाही देणार असं तसं. तर माझा फार आग्रह होता की मी काही देणार नाही आणि मी माझ्या पैशांनी लग्न करणार. म्हणजे माझ्या आई वडिलांचाही पैसा नाही आणि माझ्या मामांचाही पैसा नाही. तर माझ्याकडे 11,000 रुपये होते आणि मग त्या 11,000 रुपयामध्ये मला लग्न करायचं. आणि मग घरच्यांनी नाही सांगितलं ना त्यांनी की हे द्या ते द्या ते द्या. तर मी म्हटलं मी तर काही देणार नाही. आणि आई वडिलांनी सांगितलं की तुम्ही काही द्यायचं नाही, माझं लग्न आहे मी बघणार म्हणून. मग माझ्या मिस्टरांना मी म्हटलं की बाबा काय जमणार नाही आपलं. मग ते म्हणले मग आपण पळून जाऊया. ते म्हटले हो 30 वर्षापूर्वी. ते मला म्हटलं आता आपण असं करूया, आता आपण दोघं पळून जाऊया. मी म्हटलं मी काही पळून जाणारी नाही. त्यामुळे लग्न करायचं तर सगळ्यांना सांगून करायचं, 11,000च करायचं, माझ्याच पैशात, तेवढ्याच पैशात करायचं. मग मी त्यांना घेऊन माझ्या सगळ्या काकांकडे गेले, माझ्या वडिलांकडे पण गेले. म्हणजे त्यांनी बघितलं होतं, त्यांना लहान मुलगा आहे आपल्या जातीतला आहे, मी याच्याशी लग्न करतीये. त्र्यंबकेश्वरला लग्न झालं माझं, कारण तिथे सगळ्यात स्वस्तात लग्न व्हायचं आणि आमचा तर बजेट एकदम लो ना, 11,000. तर त्याच्यामध्ये मग सगळ्यांना सांगितलं की 11 मेला लग्न आहे, इतक्या इतक्या वाजता अमक्या अमक्या ठिकाणी, जमल्यास या. आणि मग हे सगळं होईपर्यंत माझ्या नवऱ्याची अशी धाकधूक होती, अशी येईल की नाही. आणि त्यावेळेला काही मोबाईल नव्हते, पण माझ्या मामांच्या घरी फोन होता आणि आमचं दुकान आहे तिथेही फोन होता. त्यांनी फोन केला मला की मी निघालोय, तू येतेस ना उद्या? मी म्हटलं हो मी येते. आणि मग मी मुंबईहून बसने निघाले आणि त्यावेळेला बसमध्ये बऱ्यापैकी सगळे आमचे नातेवाईक बसले होते, माझ्याच लग्नाला येणार आहे.
अशी लग्नाची गंमत आहे आमच्या. आणि मग जाऊन आम्ही त्या ठिकाणी लग्न गेलं. तोपर्यंत राजकारणाशी काही संबंध नव्हता, काही नव्हता, काही काढीचा. माझ्या घरात कोण काय म्हणतात ग्रामपंचायतीचा सदस्य पण नाही. कुणाला जर सांगितलं असतं की चित्रा वाघ ही राजकारणात जाईल, लोक हसले असते. काही संबंधच नव्हता. राजकारण कशाशी खातात माहित नाही. ही 93 गोष्ट आहे, 93, त्यामुळे काही संबंध नव्हता या सगळ्या गोष्टींशी. छान चाललेलं. आणि मग नंतर अचानक असा टर्न म्हणतो ना आपण, असं एक टर्निंग पॉइंट, हा असा चेंज येतो काहीतरी. आणि अचानक एक असे ओळखीचे होते, ते BMCचं इलेक्शन होतं, 97 गोष्ट आहे ही, 97, आणि त्यावेळेला मी प्रेग्नंट होते. आणि त्यावेळेला एक अशी ओळखीची होते, ते इलेक्शनला उभे होते. मग आमची सासूबाई होती, तिचं असं म्हणणं होतं की तू तिच्यासोबत जा, ते प्रचाराला जातात ना त्यावेळेला. म्हटलं मी काय करणार जाऊन, मी काय बोलणार तिथे जाऊन. ते म्हणे काय नको, तू फक्त हिच्यासोबत राहा. म्हटलं हिच्यासोबत राहून कसं, ते म्हणे जा तू तिच्यासोबत, बायका असं महिला आहे तर महिला महिलांमध्ये जा. आणि ती एंट्री झाली माझी प्रचाराला. कार्यकर्ता अहो कार्यकर्ता पण नाही, कुठल्या पक्षाचं लेबलच नाही, तू उभा राहिलायस माझ्या सोबत. ते मुंबईचा वॉर्ड होत, वॉर्ड होता मुंबईचा, आणि महानगरपालिकेचं BMCचं इलेक्शन होत. तर नुसतं सोबत चल, कळलं का असं. आणि मग जायचं, आणि माझं अक्षर जरा चांगलं आहे तर त्याच्यामुळे त्या परमिशन्स लागायच्या तेव्हा, आताही लागत असतील. पण त्याला कुठे तुम्ही कॉर्नर सभा घेणार, मोर्चाची परमिशन, हा ते कुठे रॅली घेणार, ते परमिशन, ते पोलीस स्टेशनला अर्ज द्यावे लागायचे, BMC वॉर्डला अर्ज द्यावे लागायचे. एक फॉर्मॅट होता, तो फॉर्मॅट भरावा लागायचा. मग ते काम ऑब्व्हियसली माझ्याकडे आलं की चित्रा तू हे कर, मग मी ते करायला लागले. आणि मग आता माझ्यासोबत म्हणजे तिच्यासोबत वॉर्डमध्ये फिरणं वगैरे, तर लोकांना असं वाटायचं की मीच उमेदवार आहे. अच्छा. आणि मग मग ते हळूहळू चालूच झालं. मग ते म्हणले नाही आता 5 बोल. मी म्हटलं मी काय बोलणार. ते म्हणले नाही तू बोल, हे असं सगळं आपलं आहे. त्यांचे मॅनिफेस्टो होते, ते मॅनिफेस्टो वाच की निवडून आल्यावर हे करणार ते करणार. आता जी बाई उभी होती ती मला माहिती होती, म्हणजे ती काम करणारी होती, बरेच वर्ष राजकारणामध्ये काय काय करतच असेल. तर मग मी ते सांगा म्हणजे हे झाल्यावर आता मेन प्रश्न काय असतात हे त्यावेळेला लक्षात आले. BMC म्हणजे काय, वॉटर मीटर गटर, हे महत्वाचे प्रश्न. पाण्याच्या वेळा किंवा पाणी कमी दाबाने येणं किंवा कचरा उचलला जाणं किंवा स्वच्छता ठेवणं, आता हे तर बेसिक होतं. लाईट बिल, हा. त्याच्यामुळे मग मी त्याच्यावर बोलायला सुरुवात केली. आणि मग लोकांना चांगला रिस्पॉन्स झाला की मी म्हटलं अरे असंच ते म्हणे असंच हेच भाषण असतं, असंच बोलायचं असतं. तर मी म्हटलं अच्छा, ते म्हणले हो हेच असतं सगळं. आणि मग झालं इलेक्शन, ती सीट काय आली नाही पण झालं असं की माझी एंट्री झाली 97. मग लोक आता इतके दिवस म्हणजे तरी 20-22 ना एरियात मी फिरत होते. आणि ते डोर टू डोर प्रचार असतो, त्याच्यामुळे मग ते आम्ही आता गेलो की अहो ताई हे प्रश्न आहे, मग आम्ही म्हणायचो या तुम्ही आमच्या कार्यालयात, ते जे तिकडचं बूथचं जे कार्यालय असतं तिकडे या. मग लोक तिकडे यायची. आणि मग आता हे इलेक्शन संपल्यावर कसं, मग म्हणायचं या आम्ही आमच्या ऑफिसला या तुम्ही. मग लोक यायला लागली. मग मी काय तिथे कार्यकर्ता थोडी होते, तुम्ही रोज जाऊन बसणार आहे. तर हे सगळं झाल्यावर मी आपली पुन्हा माझ्या घरीला लागले, तर लोक घरी यायला लागली की आम्हाला एक पत्र लिहून दे ना, ते थोडस पाण्याचा प्रॉब्लेम आहे जरा चल ना. मग आमच्या सासूबाई म्हणायच्या जा ना त्यांच्या सोबत, त्यांची कामं होतात. मग मी BMC वॉर्डला जायला लागले त्या लोकांना घेऊन, मग त्यांचा विषय मांडायचा. तेच विचारत होतो की ही जी भाषण नेतृत्व जे कौशल्य तुम्हाला पुढे मिळालं शाळेत होतं एकदम भाषण करायचा. आमच्या सिस्टर फ्लेविया म्हणून होत्या, प्रचंड आमच्या प्रिन्सिपल होत्या आणि त्या प्रचंड स्ट्रिक्ट होत्या, एकदम स्ट्रिक्ट होते. आणि आम्ही तिघी मैत्रिणी होतो स्कूलमध्ये, माझं नाव चित्रा आणि एक माझी मैत्रीण होती तिचं नाव नालंदा आणि एक होती मोनालिसा, अशा तिघींची आमची गट्टी होती. आणि आम्ही KG एकत्र वाढलोय आणि प्रचंड घट्ट मैत्री आमची. आणि वाचनाची आवड आहे ना ही आमच्या स्कूलमुळे लागली.
आणि आम्ही तिघी प्रचंड वेड्या होतो. म्हणजे बोर खायचो की नाही, त्या बोरांचे कागद पण अधाशासारखे वाचून काढायचो, इतकं वेड होतं तिघींनाही. आणि आमचं इतकं बॉन्डिंग होतं की सगळ्या ठिकाणी आम्ही तिघी पुढे. काय वाचायचं लहानपणी? सगळी म्हणजे जे जे तुला जे मिळेल ते. अच्छा. असं ठरवून की याला कादंबरी म्हणतात, हे ललित आहे किंवा पण वाचायचं. वाचल्याने आपल्या नॉलेजमध्ये भर पडते. आणि दोघीही तशाच होत्या एकदम. त्याच्यामुळे आमची जी बॉन्डिंग होती ना ही लहानपणापासून. आणि सगळ्या ठिकाणी आम्ही असं कुठलाही कार्यक्रम नाही किंवा अशी कुठलीही कॉम्पिटिशन नाही ज्यात आम्ही तिघी नाही, असं होण्याच नाही. सगळ्या याच्यामध्ये कविता म्हणू नको, तू डान्स म्हणू नको, तू भाषण म्हणू नको, मारा माऱ्या म्हणू नको, असं सगळं सगळं. तर ते दिवस खूपच म्हणजे माझ्या काय म्हणू आयुष्यातले असे गोल्डन डेज होते. तुम्ही ठरवलं कधी की तुम्ही काम करत होतात वॉर्डमध्ये वगैरे, तुम्ही ते सांगितलं, ठरवलं कधी की हां आपण 24 तास आता ह्याच्यातच लक्ष घालूया, हेच काम करूया? मग काय झालं, 99 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्थापन झाली 10 जून 1999. आणि मग कुठे जायचं? तर मग आपण शरद पवारांच्या पार्टीत जायचं. अच्छा. असं त्यावेळी ठरलं. आता ते ठरायचं पण असं कारण होतं की मी जसं म्हटलं की मी नेहमी वाचन आणि या सगळ्या अशा सगळ्या गोष्टी असायच्या, तर त्याच्यामध्ये नेहमी मुख्यमंत्री तर होतेच ते. आणि त्यामुळे बऱ्याचदा असे विषय यायचे किंवा त्यावेळेला काही टीव्ही नव्हते, भाषण पण कुठून ऐकणार, भाषणही कुठून ऐकणार, पण कुठेतरी सम हाव असं वाटायचं की या माणसाबरोबर आपल्याला काम केलं पाहिजे. आणि मग 99 ज्यावेळेला NCP स्थापन झाली त्यावेळेला मग NCP जॉईन झाले. तर लगेच झाल्या झाल्या काही साहेबांकडे नाही गेले. जिथे राहायचं तिथे आमचा वॉर्ड जिथे राहतो, ज्याला असे स्तर असतात, वॉर्ड असतो, मग वॉर्डवर काम केलं, मग तालुक्यावर काम केलं, मग जिल्ह्यावर काम केलं, मग मुंबईच्या पॅरेंट बॉडीवर काम केलं, मग मुंबईचे अध्यक्ष म्हणून काम केलं, मग महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून काम केलं. आणि हा NCPतला प्रवास होता. म्हणजे सुरुवात तशी झाली. आणि जसं जसं काम करायला लागलो तसा तसा मग वेळ पुरेनासा झाला की जशा जबाबदाऱ्या यायला लागल्या की काय आहे राजकारण हे समजायला लागलं. वॉर्ड म्हणजे मग वॉर्ड पुरताच असतं, त्याला काही फार वेळ नाही. बाबा ठीक आहे, संध्याकाळी 6 वगैरे कार्यालयात येणार, छोटी मोठी लोकांची कामं असतात ती करणं होतं. एका वेळेला एका बाजूला आमचा बिझनेस चालू होता, तर त्यावेळेला मी म्हाडाचे म्हाडा जे आहे मुंबई गृहनिर्माणमध्ये, तर त्याच्यामध्ये काही ओपन प्लॉट्स निघाले होते, तर त्या ओपन प्लॉटचं कन्स्ट्रक्शनचं काम पण मी केलं आहे. त्यावेळेला मी साईटही सांभाळायचे आणि मी हेही करायचे. मला वाटतंय 1, 2, 5 सोसायटीज असतात मोठमोठ्या, त्या सोसायटीज बांधल्या आहेत मी. स्वतः साईटवर जाऊन तेही मी काम केले. आणि मग त्याच्यानंतर मग मी तालुक्यावर, मग जशी जशी जबाबदारी वाढत गेली मग तसं लक्षात आलं की आता आपल्याला फार वेळ इथं देता येणार नाही. मग जरा आमच्या घरातली मुलं तोपर्यंत मोठी झाली होती, माझा भाचा होता, माझा भाऊ होता, मग त्यांना म्हटलं की तुम्ही आता हे करा. आणि मग मी फुल फ्लेज राजकारणामध्ये. कारण इथे जर तुम्ही बघाल ना या क्षेत्रामध्ये आमच्या, स्काय इज द लिमिट आहे. तुम्हाला 24 पण कमी पडतात, इतकं काम आहे. तुम्ही किती योगदान देता, एखाद्या विषयात तुम्ही किती इंटरेस्ट घेता आणि किती काम करणार, याला लिमिट्स नाही आहेत. म्हणजे कधी कधी असं होतं की कुठला विषय घ्यावा, इतके विषय आहेत. आणि महिला हा विषय मी माझ्या बाय चॉईस मी निवडलाय. की असे मला खूप लोक, माझे मित्र आहेत राजकारणातले, ते मला नेहमी सांगतात तू नेहमी महिला काय करत असते. तू थोडस फायनान्सवर बोललं पाहिजे, तू थोडस इतर विषयांवरती बोललं पाहिजे. मी म्हटलं अरे त्याची वकिली करणारे खूप लोक आहेत, पण महिला हा जो घटक आहे 50% यांना मीच नाही, माझ्यासारख्या हजारो चित्रवाकची गरज आहे असं मला वाटतं. हे काम खूप चॅलेंजिंग आहे. म्हणजे आजही इतक्या वाईट गोष्टी होत आहेत समाजामध्ये. आणि मग त्यावेळेला त्या बाईच्या सोबत उभं राहणं ना, हे मला वाटतं खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मग सगळे विषय बाजूला केले आणि फक्त महिला. मी पण एक महिला आहे. आणि आमचं जे अपब्रिंगिंग आहे हे फार प्रतिकूल परिस्थितीतून झालं आहे. आम्ही सगळ्या पद्धतीचे दिवस पाहिलेत,
आम्ही जीवनाच्या वाटेवरती म्हणजे जर कोणाला सांगितलं तर ते खरं वाटणार नाही, पण अशा दिवसांमधून आम्ही गेलो आहे आणि त्यामुळे जीवनाचे इतके विविध कंगोरे बघितलेत ना. आपल्या नाही का आई वडिलांचं कसं असतं, जे माझ्यासोबत झालं ते माझ्या मुलांसोबत होऊ नये, तसं माझी धारणा असते की ज्या जे मी पाहतीये आजूबाजूला जे होतंय ते होऊ नये यार कोणासोबत. मग त्याच्यासाठी काय करता येईल ते प्रामाणिकपणे करावं. मग प्रसंगी आपल्याला लोकांची बोलणी खावी लागली तर चालते, पण उद्या त्याचं आल्यानंतर जे बोलतायत त्यांना कळेल की यार हमने गलती की इसको बोल के. तसा आता एक विषय होता की एका मुलीच्या कपड्यांवरती मी आक्षेप घेतला. हो, हो. आता लोक मला म्हणले अरे का घेतला, कशाला घेतला, आणि मग व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि मग संविधानाने दिलेले अधिकार आहेत, याव ढ्याव त्याव त्याव. खूप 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 माझ्यावर माझ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांनी पण राळ उठवली. कोणी सांगितलं हिनी प्रसिद्धीसाठी केलं, कुणी सांगितलं यांना कोणी अधिकार दिला. अरे पण मी का केलं. तो किस्सा तुमचा तो आहे की एका आईचा फोन होता. हो. आणि सतत ती बाई मला फोन करते. बरं तिने मला आधीच सांगितलं की मला कुठली शासकीय मदत नकोय म्हणून मी तुम्हाला फोन नाही केलाय. जनरली कसं असतं की बाबा असं असं झालंय काही आपल्याला जर सहकार्य झालं तर बरं होईल म्हणून. तिने मला आधीच सांगितलं की आम्हाला काही गरज नाही आहे तुमची, म्हणजे पैसे बिसे आम्हाला नको, आम्ही अतिशय चांगल्या फॅमिलीतले आहोत. पण माझ्या मुलीसोबत असं झालंय, ती जस्ट 9 इयर्स ओल्ड आहे. आणि मग तुम्ही यांच्यावरती बोलणार नाही का? तुम्ही बिलीव्ह करणार नाही. तोपर्यंत मला ही बाई कोण आहे मला माहीत नव्हती. त्या बाईनी मला तिचे व्हिडिओज पाठवले, मी ते सगळे पाहत बसले रात्रभर की कोण आहे ही, काय आहे, काय करते. आणि मग ते अतरंगी चाळे आणि ते अरे बापरे म्हटलं हे तर आपण बघितलंच नव्हतं. आणि मग मी आवाज उठवला. त्याच्यावरून किती काय काय झालं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती. पण अगेन माझं मत होतं की मी कन्व्हिन्स झाले होते की काहीही झालं, त्या बाईला मी शब्द दिला होता काहीही झालं तरी मी तुझ्यासोबत आहे. आणि मला हे पटत नाहीच आहे. 4 भिंतीच्या आत तुम्ही काय करता आणि तुम्ही पब्लिक प्लेसला काय करता, स्वातंत्र्य दिलंय, स्वैराचार नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. आणि त्यावेळेला मी प्रचंड ट्रोल झाले. मला खूप लोकांनी काय काय सांगितलं, काय काय वाटेल ते. आणि एक ती ट्रोलर कंपनीच आहे म्हणजे मला तर म्हणजे असं असं पण म्हणतात ना बीजेपी नेत्यांना ट्रोलरची भीती वाटू लागली. अरे नाही नाही भीती भीती कोण यांना घाबरतंय रे. पण मी तुला एक गंमत सांगते म्हणजे मला खूप हसायला येतं की जणू ते वाटच बघत असतात की चित्रा वाघचे ट्विट येत आहे कधी आणि आम्ही सुटतोय कधी. आणि असं ते वेगळे लोक आहेत. त्यांना काही लोकांनी आता ते मला माहित नाही पेरोलवर ठेवलंय किंवा काय केलंय आणि त्याला काही पैसे थोडे लागतात. फक्त लिहायचंय. अरे मी म्हणते करून बघा आमच्यासारखं, आमच्यासारखं करून बघा, आमच्यासारखं जगून बघा, मग तुम्हाला कळेल की हे फेस करायला पण करेज लागत इतकेच. आणि याच हे ठीक आहे, हे ट्रोलर विलर सोडून दे. एक आई आणि बाई म्हणून मी एक पॉलिटिकल ऍक्टिव्हिस्ट जरी असले तरी एक महिला म्हणून एक आई म्हणून तुम्ही राज्यातल्या कुठल्याही आईला विचारा जाऊन की बाई तुला हे मान्य आहे का, ती काय सांगेल ते तुम्ही बघा. त्यानंतर माझे मी तर महाराष्ट्रात फिरतच असते, मी जिथे जिथे गेले तिथे तिथे सगळ्या माय माऊलींनी कौतुक केलं, चित्राताई आम्ही तुमच्यासोबत आहोत, हा मुद्दा अतिशय व्हॅलिड आहे. आणि कुणीतरी बोलायलाच हवं होतं, अहो चालणार नाही तुम्ही वाटतील तसं, इथे विचारणारी लोक आहेत तुम्हाला आणि आम्ही विचारणार आणि आम्ही बोलणार. पण एक एक असा ग्रुप आहे की त्या अशा गोष्टींना समर्थन देतो, त्या महिलाच आहेत. त्यांना काय हेच तर मला वाईट वाटतं ना. मला काय म्हणायचं, हे फॉरेन नाही आहे, ही अमेरिका नाही आहे, हा आपला भारत देश आहे, तो अजून तितका पुढारला नाही आहे महिलांच्या बाबतीमध्ये, हे मान्य करावं लागेल. आज महिला मुली यांना छेडलं जातं, त्यांच्यावरती बलात्कार होतात, त्यांना फसवलं जातं, त्यांच्यासोबत काय काय होतं ते तुम्ही बघा. आणि मग हे चेकाळण्याचे प्रकार नाही तर काय आहे, काय आहे मला सांगा. तुम्ही अत्यल्प कपडे म्हणजे अत्यल्प पण नाही रे. लोक म्हणतात की नाही हो ते काहीतरी घातलं पाहिजे ना, काहीच नाही.
अगदी वाटेल म्हणजे नग्नतेच्या व्याख्येमध्ये तुम्ही अशा पद्धतीने रस्त्यावरून फिराल तर नाही ना चालणार, नाही जाणार ते. आणि आम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात हे खपवून घेणार नाही. पॉक्सोच्या केसेस वाढतात जे मला असं मला नेहमी कधी कधी ना असा संताप येतो ना या बोलणाऱ्यांना, अरे ज्याच्या मुलीसोबत झालंय ना जरा जाऊन त्याच्या आईवडिलांना विचारा काय परिस्थिती आहे. मी बघितली आहे डोळ्यांनी माझ्या छोट्या छोट्या मुली या 5-6 वर्षाच्या मुली, त्यांना काही कळत नाही. 9 वर्षाची काही कळत नाही तिला की हे काय आहे माझ्यासोबत होतं आहे. त्यांचे 8-8, 9-9 ऑपरेशन्स होतात, त्यांना नैसर्गिकरित्या सु आणि शीसुद्धा करता येत नाही. इथे पोटाजवळ पिशवी लावतात, मी स्वतः पाहिलंय. आणि ती शी सु आहे ती त्या पिशवीमध्ये येते कारण त्यांच्या सगळ्या इतकी वाईट परिस्थिती झालेली असते. त्या मुलीला जोरात हसता येत नाही, हसली जोरात रडता पण येत नाही, त्या मुलींना उड्या पण मारता येत नाही कारण पोटावर प्रेशर दिलं तर ते आतडे बाहेर येतात. सांगा काय तिची चूक आहे. आणि मग या हरामखोरांना नाही बोलायचं तर काय करायचं, काय बोलायचं. अब घरी बसून एसीमध्ये बसून इथे बसून प्रेस घ्यायला फार सोपं आहे, जरा ग्राउंडवर जाऊन बघा ग्राउंड रियालिटी काय आहे. आणि म्हणून ना मी कसल्याची तमाच बाळगत नाही, मी कन्व्हिन्स आहे ना. मी तिला म्हटलं काय वाटेल ते झालं ना तरी मी तुझ्या सोबत आहे आणि हे मी लढणार आणि मी बोलणार. पण मग अशा आवाज उठवणाऱ्या 100,000 चित्रवाक तयार करण्यासाठी काय करायला लागेल. मी माझ्या टीमला मी तर नेहमी मोटिवेट करत असते. मला नेहमी असं वाटतं की या पदं वगैरे ही काही कायम नसतात, त्यामुळे आपण आपली रिस्पॉन्सिबिलिटी की पक्षाने जर मला आता देवेंद्रजींनी मला ही जबाबदारी दिली आहे की भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाची अध्यक्ष म्हणून तुम्ही काम बघायचं, पक्षाने मला ही जबाबदारी दिली आहे. तर माझं काम आहे की माझ्यासोबतच्या ज्या महिला आहेत त्यांना प्रमोट करणं, माझ्या या टेन्युअरमध्ये अशा महिला तयार करणं. प्रत्येकी स्पार्क असतो, अशी कुठली बाई नाही जिच्यात स्पार्क नाही. तिला फक्त मी तुझ्या सोबत आहे एवढा एक धीर देण्याची गरज असते. मग बघा कशा काम करतात, अप्रतिम काम करतात. जाणं हे पोहोचणं लोकांना कन्व्हिन्स करणं हे सोपं नाही आहे. फक्त घरी बसून कमेंट करायला ट्रोल करायला काय लागतंय. म्हणून मला नेहमी या गोष्टी मी तर कधी आधी सुरुवातीला अगदी सुरुवातीच्या स्टेजला माझा मुलगा आणि माझे मिस्टर फार डिस्टर्ब व्हायचे की अरे यार हे काय लिहितात, हे कोण लोक आहेत सगळी, यांना माहितीच नाही आहे ना आपण त्यांना ओळखत, काय तुझ्याबद्दल यांना माहिती आहे. मी म्हटलं ते खालचं तुमच्यासाठी नाहीच आहे, मी काय म्हणते तेवढंच तुम्ही बघायचं. आणि त्यानंतर आता तर ते यूज टू झालंय. तुम्ही नाही असं लक्ष देत जास्त ते कमेंट वगैरे कधीच नाही, भीती वगैरे तर ते लईला कधीच नाही. मी वाघ आहे, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही आणि जे करतो ते छाती ठोकपणे करतो. कोणाचे तरी खांदे वापरून आम्ही काही करत नाही. जे बोलायचं ते आपण बोलायचं, जे होईल ते फेस आपण करायचं. मी म्हटलं ना आपण स्वतः कन्व्हिन्स असलं पाहिजे, मग येतील त्या गोष्टींना. बरं हे सगळं जे काम आहे हे आपण कशासाठी करतोय, पब्लिक इंटरेस्टमध्ये काम आहे. हे लोकांच्या इंटरेस्टचं काम आहे. एका आईने मला सांगितलेला हा मेसेज आणि तो भिडला मला की काय तुम्ही फक्त हाय प्रोफाईल लोकांची कामं करणार. अरे बरेच दिवस मी तिचे मेसेज पाहिले नव्हते, आता न पाहिला पण बरीच कारण आहेत. पण लोकांना असं वाटतं की अरे मी हा मेसेज पाठवला म्हणजे बघितलाच पाहिजे. बरेच लोक फोन करतात ना काय हो चित्राताई 4 फोन केले तुम्ही फोन नाही उचलला. मग कधी जर मी बऱ्या मूडमध्ये असेल तर मी म्हणते हो दादा चुकलंच माझं. आणि वेगळा मूड असेल तर मग तर विचारू नका, मग विचारू नका. अर्थात लोकांची कधी कधी लोकांची खूप अशी निकड असते, गरज असते, त्यावेळेला अर्थात आम्ही ती त्या ठिकाणी असायलाच पाहिजे आणि 100% राहण्याचा माझा प्रयत्न असतो. पण कधी कधी लोक इरिटेट करायला फोन करतात. कधी कधी लोक म्हणजे सांगू का तुला की फोन करायचा तुम्हाला आणि प्रोवोक करायचं मला बोलायला. अच्छा, आधी सुरुवात करायची काय ताई कशा आहात तुम्ही असं तसं ताईपासून सुरुवात करायचं आणि मग बाईवर यायचं. अच्छा, आणि मग आपण काहीतरी बोलणार मग ते रेकॉर्ड करायचं आणि मग ते व्हायरल करायचं. असे असे फडतूस लोक कमेंट करतात जे स्वतःची प्रोफाईल लॉक करून ठेवतात आणि आम्हाला प्रश्न विचारतात. हात तरी तुमच्या म्हटलं. पण खरंच महिलांच्या बाबतीत सुद्धा ते खरंच तितके जेन्युइन फोन असतात का सगळ्यांचेच?
नाही बऱ्यापैकी असतात, म्हणजे बऱ्यापैकी असतातच. आता काय झालंय की खूप वेगळ्या वेगळ्या ना महिलांना गंडवायच्या शकला खूप आल्यात, त्या कुठे नाही कुठे अडकल्या जातात. बाई जी आहे ना ती कुठेतरी काय म्हणू तुला की काय म्हणतात त्याला, बाई जी असते ना ती अशी असं कोणी प्रेमाने बोललं कोणी आपुलकीने ती जवळ जाते, तिला ते कळत नाही की आपण कुठल्या तरी ट्रॅप मध्ये फसतोय, आणि मग सगळं झाल्यावरती मग आमच्याकडे येते. असं काय उदाहरण आहे तुमच्या केस? उदाहरण आहे, परवाच मी कालच मी एका मोठ्या IPS अधिकाऱ्यांकडे गेले होते आणि ते सांगत होते की ते खूप चांगलं इनिशिएटिव्ह येणाऱ्या दिवसामध्ये महिलांच्या सुरक्षेसाठी करतात. तेव्हा मी त्यांना हा एक पॉईंट दिला की तुम्ही मॅट्रिमोनी साईट्स जे आहेत विशेषतः तिथे थोडंसं लक्ष कॉन्सन्ट्रेट करा. आता कसं आहे की विवाह इच्छुक मुलं आणि मुली त्यांनी एनरोल करायचंय. आता परवाच मी कुठेतरी ऍडव्हर्टाईज पाहिली त्याच्यामध्ये आता ते म्हणतात की तुम्ही एकमेकांशी चॅटिंग पण करू शकता, हे अतिशय डेंजर आहे. समोरचा कोण आहे ते कोण त्याची गॅरंटी घेणार की हा जो माणूस आहे हा अनमॅरिडच आहे, त्याचं बॅकग्राऊंड चांगलं आहे. मुलं झालेली लग्न झालेली माणसं सुद्धा अशा पद्धतीने तिकडे जाऊन या मुलींना कुठेतरी अडकवतात. म्हणजे माझ्याकडे अशी केस आली की मॅट्रिमोनी साईटवरती भेट वगैरे झाली, ते पैसे काय 1,000, 1,500, 5,000 असते सबस्क्रिप्शन, काय ते भरून काय करायचं. मग ते तुम्हाला बायोडेटाच पाठवतात की इतक्या सगळ्या मुली आहेत, त्यांचं बॅकग्राऊंड पाठवतात, मुलींना मुलांचं बॅकग्राऊंड पाठवतात, मग त्यातलं आपल्याला कुणाशी बोलायचंय वगैरे. तर अशाच एक अशी केस माझ्याकडे आली आणि तिने त्या माणसाशी मुलाशी संपर्क केला, मग तो तिला खूप आवडला, तियालाही ती खूप आवडली, मग ते दोघं डेटिंग करू लागले. आता मॅट्रिमोनीचा रोल संपला तिकडे, झालं बाबा, आणि मग त्याच्या घरी जाणं तिच्या घरी जाणं वगैरे असं. आणि त्याच्यानंतर मग काही दिवसांनी असं झालं की मला खूप पैशांची गरज आहे ग, मग ती म्हणली माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत. मग ते घर आहे ना तुझं, ते मॉर्गेज ठेवते का, त्याचे EMI मी भरेन. आता हे प्यार का वादा. आणि त्या मुलीने दिलं की आता लग्नच करायचंय ना याच्याशी मला, मग तिने ते घर त्याच्यासाठी मॉर्गेज ठेवलं. काय 8-10 लाख रुपये काय मिळाले असतील ते त्याला दिले, आणि मग EMI 2-4 महिने त्याने भरले, नंतर तो EMIच भरायचा नाही, मग तो फोन घ्यायचा नाही, मग तो टाळायला लागला. आता याची जबाबदारी कोण घेणार? तिच्यावरच तिच्यावरच आली. आता अवस्था अशी आहे तिची, आता सुद्धा करंटली पण तिची अवस्था अशी आहे की मी आता स्वतः जगू की ते EMI भरू चित्राताई, ते तर मी त्याला दिले पैसे, अरे पण नावावर कोणाच्या, हे काय भावनेवर चालत नाही. कोर्ट म्हणा बँक म्हणा, हे काय भावनेवर चालत नाही. हे तू घेतलंयस, तुझं घर मॉर्गेज आहे. ती म्हणली आता माझं घर जायची वेळ आली चित्राताई, मी काय करू, बरं तू कुठे आहे मला माहीत नाही, माझे फोन घेत नाही. अर्थात आम्ही त्याच्यानंतर पोलिसांची मदत घेतली, पोलिसांनी आम्हाला खूप मदत केली, त्याला पकडलं, पण त्याच्यावरती सगळं झालं. मुलीचं नुकसान त्याच्याकडे नाहीच आहे काही द्यायला. आता तू पकडलं पण तुझ्याकडे रिकव्हरी तर काय व्हायला पाहिजे त्या बिचारीचे पैसे द्यायला. अशा पण केसेस होतात. तर कालच मी त्या IPS अधिकाऱ्यांना सांगितलं की या मॅट्रिमोनीला पण SOP असली पाहिजे. माहीत नाही कोण काय आहे, अरे खोटे आई बाप पण उभे करतात. म्हणजे मी तर असे क्राईम बघितलेत ना की मला असं वाटतं की असंही इतकं वाईट माणूस वागू शकतो, कोणाशी इतकं फसवू शकतो या लेवलला जाऊन, म्हणजे आपण विचारच करू शकत नाही. आता जसं मी हे सांगितलं, पण चित्रातही आता हे तुम्ही मुलींच्या बाजूने सांगितलं, आम्ही परवा एक मुलांच्या बाजूने एक केस वाचली, म्हणजे की मॅट्रिमोनियल साईट्स, सेम डेटिंग, पसंत पडले, दोघं रूमवरती गेले, मुलगी मुलगा, ही सगळी मुलींच्या म्हणजे मुलीने केलेला हा स्कॅम आहे. हा, तिने ते सगळे फुटेजेस काढले, पोलिसांमध्ये गेली, असं असं झालंय की त्याच्याकडून पैसे उकळायचे. बरं, मी हे असंही ऐकलं तर कितपत खरं मला माहित नाही की या स्कॅममध्ये पोलीस, मुलगी, वकील असे सगळे सामावले. नाही बरं, म्हणजे हे तू म्हणतोस ते मी डिनाय करत नाही. सेक्सटॉर्शन ऐकलंयस ना, हे आता नवीन आहे. म्हणजे परवा मी कोल्हापूरला गेले होते, परवा म्हणजे झाले आता 1-8 महिने झाले असतील, तर तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांशी मी बोलत होते. म्हणजे जनरली मी ज्या जिल्ह्यात जाते तिथे जाऊन पोलीस अधिकारी, कलेक्टर्स वगैरे यांची भेट घेत असते, काय आपल्याला थोडंसं कळतं काय चाललंय.
तर तिथे गेले तेव्हा त्यांनी मला, मी त्यांना सहज विचारून काय पॉक्सोच्या केसेस काय आहेत किंवा इतर आमच्या काय काय केसेस आहेत, ते मला म्हणले चित्रातही तुम्ही सेक्सटॉर्शन ऐकलंय का? मी म्हणलं काय? नवीन आहे. नवीन आहे म्हणलं. म्हटलं काय? ते म्हणले काय आहे की एक व्हिडिओ कॉल तुम्हाला येतो. म्हटलं मग तो तुम्ही आता ऑन करता आणि क्षणार्धात समोरची महिला असते ती निर्वस्त्र होते. म्हणजे हा अर्ध्या मिनिटाचा खेळ असेल. म्हणजे नॉट मोर दॅन वन मिनिट. तुमच्या काय लक्षात यायचे आता हे असं झाल्यावरती तर 2 मिनिट माणूस पण की हे काय आहे म्हणून आणि तो कट करतो फोन. मग त्याला 5 मिनिटांनी फोन येतो की तुझी क्लिप माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे आणि आता ते मी बरं. आता ही लोक म्हणजे ते अधिकारी सांगत होते, त्यांनी बरंच त्याच्यावरती काम केलं होतं. एज क्रायटेरिया साधारण 40 ते 50 मधली पुरुष यामध्ये. हा याच्यात, कारण ते कसे असतात की सेटल असतात, निवांत असतात, बिझनेस असतो त्यांचा किंवा आणखीन काय. आता हे आहे की नाही तेही मला त्या म्हणजे पोलिसांकडे जातो, मला हे खरं तुमच्या माध्यमातून प्रेक्षकांना सांगायचं आहे की ते काय म्हणतात स्टेटस, स्टेटस असत ना ते ठेवतात की मी निघाले गोव्याला आणि मग ती बॅग. मग मी गोव्याला पोहोचल्यावर तो हॉटेलचा लोगो तिथे मी उभी आहे, म्हणजे मी इथे राहते. प्रत्येक अपडेट्स देतो आपण आणि त्याच्याने पण गंडवले गेलेले लोक की जे काही अशी टोळकी आहेत जे तुम्हाला ट्रॅकच करत असतात ते बरोबर त्या त्या ठिकाणी पोहोचतात. तुम्ही स्वतः स्वतःची माहिती देताय. तर असं हे जे आहे ना स्वतःची माहिती देणं, तुमचं घर, तुमचं काय ते, आणखीन तुम्ही कुठे जाता काय, याच्यावरनं ते तुमचं मेजरमेंट घेत असतात. ते धोका देऊ शकतो नाही आणि मग त्याच लोकांना हे कॉल जातात जे देऊ, अर्थात जे देऊ शकतील आमच्याकडे मागून काय देणार. त्याच्यामुळे ते मला म्हणले की चित्रातही 4 महिलांना आम्ही अटक केली आहे. बरं, याच्यामध्ये आणखी शॉकिंग आहे की 4ही वेल टू डू फॅमिलीतल्या महिला आहेत. आता त्यांची काय सायकोलॉजी असेल मला माहित नाही. हे जे तू म्हणालास की ते मुलाला घेऊन जाणं वगैरे हे करणं हे शक्य आहे, ह्या सगळ्या गोष्टी शक्य आहेत. पण तरीही हे जरी असलं तरी महिलांसोबत होणारा जो प्रकार आहे तो तुमच्यापेक्षा जास्त आहे, 100% मान्य आहे. आणि त्याच्यामुळे हे तू म्हणतोस ते खरं. त्याच्यात ना 2 भास आहेत. म्हणजे जर मी शहरामध्ये आहे समजा आता, तर एखादी महिला माझ्याकडे येते आणि ती मला सांगते चित्रातही माझा विनयभंग केलेला आहे, मला अमक्या ढमक्या ठिकाणी हात लावलेला आहे, माझ्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य झालेलं आहे, कृपया पोलिसांना 354A लावायला सांगा. हे कोण सांगते? शहरातली बाई. तिला सगळं माहिती आहे की काय आहे, कसं आहे, आयपीसी सगळे माहिती आहेत, कुठलं कसं असतं, त्या सेक्शन मध्ये काय वाक्य यायला पाहिजे, मनाला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य, मग ते येतं विनयभंगामध्ये. सो शी नोज एव्हरीथिंग. तर ती येतानाच मला सांगते की हे लावायला सांगा, ते लावायला सांगा. आता तीच जर ग्रामीण भागातली बाई असेल की नाही, तिला नाही माहिती की माझी साडी धरली म्हणजे विनयभंग आहे, माझा हात धरला म्हणजे विनयभंग आहे. तर त्याच्यामुळे हा जो टक्का आहे ना हा 90% आणि हा जो मी तुला माझा एक्सपिरियन्स सांगितला हा 10%. तर ते 90%साठी आपल्याला काम करायचं. या सगळ्या क्षेत्रात म्हणजे या घटनांमध्ये काम करताना एक राजकारणी म्हणून आणि एक बाई म्हणून असं काही मतमतांतर होतं का? नाही नाही होत. मी म्हटलं ना तुला, मी माझ्या गोष्टीला एकदम चिटकून असते. कोणाला आवडो ना आवडो असं आहे की कोणाचं काही म्हणणं असेल, पण माझं हे म्हणणं आहे राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये किंवा कुठेही नाही म्हणायला हिंमत लागते. हो म्हणणं फार सोपं आहे, तर नाही म्हणायला शिका. हे मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगत असते की तुम्ही नाही म्हणायला शिका. म्हणजे मुद्दाम नाही नाही म्हणायचं. एखादी गोष्ट पटली तर येस हे तुमचं बरोबर आहे, मी सहमत आहे तुमच्याशी, 100% अग्री आहे. पण एखादी गोष्ट नाही पटली तर आपला मुद्दा तिथे ठेवता आला पाहिजे, नाहीतर हा वरचा माळा त्याचा काय उपयोग? हा गंजणार नाही का? हो भाऊ बरोबर आहे तुमचं, हो दादा तुमचं बरोबर, हे नाही बरोबर आहे, हे असं असायला पाहिजे. तुम्ही केलं तर असं होणार आहे आणि मी सांगते तसं केलं तर हे असं होणार आहे. शेवटी तुम्ही ग्राउंडवर काम करत असताना
कसं आहे की हे पुस्तक आणि ग्राउंड रियालिटी याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे, जमीन आसमानाचा फरक आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला काय पटतंय हे माझं मत आहे, ते मत मांडता आलं पाहिजे. म्हणून राजकारणामध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये हो म्हणण्यापेक्षा नाही म्हणायला हिंमत लागते. कदाचित नाही म्हणणारी लोक नाही आवडत, पण ते त्यांना इग्नोर नाही करू शकत, त्यांचं स्वतःच महत्व आहेच की. तर या सगळ्या घटनांमध्ये सुरुवातीपासूनच महिलांच्या सुरक्षितेकडे कमी लक्ष दिलं गेलं किंवा त्याच्यावर ठोस कायदे त्या त्यावेळी आणले गेले नाहीत, ठोस ऍक्शन घेतल्या गेले नाहीत, त्याच्यामुळे हे एवढं खूप क्राईम्स वाढत आहेत का? आणि आतापर्यंत महाराष्ट्राला एकही महिला मुख्यमंत्री मिळालेली नाही, त्याचे हे परिणाम आहेत का? किंवा ती मिळाली असती तर त्याचं काय वेगळे ऍक्शन असत्या, असं काय त्याच्याबद्दल वाटतं? दुसऱ्या प्रश्नाचं पहिल्यांदा उत्तर. हो येस. कुठल्याही राज्याला म्हणजे हे अर्थात माझं मत आहे, महिला मुख्यमंत्री झाली म्हणजे महिलांचे त्रास वाचले असं नाही आहे. असं असतं तर पश्चिम बंगालमध्ये अजिबात क्राईम झाला नसता जो आज शिगेला पोहोचलाय. म्हणजे मी पश्चिम बंगालला गेले होते, तुम्ही बिलीव करणार नाही, मला ज्या महिला भेटल्या त्याच्यातली एकही अशी नव्हती जिचा हातपाय तोडला नव्हता. अशी बाई नव्हती, एका बाईनी तर मला असं सांगितलं की तिची साडी सोडली अख्ख्या रस्त्यामध्ये. एका बाईकडे गेलो, तिने आम्हाला जेवायलाच बोलवलं होतं, हां जेवायलाच बोलवलं होतं त्यांच्या ऑफिसमध्ये, माझा भाऊ होता सोबत. आणि आम्ही तिथे गेलो तर तिने ना असं अशी बसली होती ती, आणि तिने असं ना असं डोकं उकडून दाखवलं मला. तर मी म्हटलं हे काय म्हटलं, मलाही असं वाटलं की हे काय दाखवते. तिचे हे अख्खं स्कल आहे ना इथून असं पूर्ण टाके होते रे. आणि ती म्हणली मला मारलंय, म्हणजे इतकं काही माहिती तिकडे. त्यामुळे पहिला प्रश्नाचं उत्तर असं आहे की महिला मुख्यमंत्री झाली म्हणजे सगळे प्रश्न सुटतील हे चुकीच आहे. ही खुर्ची आहे ना मुख्यमंत्र्याची, कोणी बसू दे, बाई बसू दे, पुरुष बसू दे, त्याने त्या त्या विषयाला न्याय दिला पाहिजे. त्याच्यामुळे महिला मुख्यमंत्री आली आणि सगळे प्रश्न सुटतील असं नाही. आणि आजच्या मितीला मला महाराष्ट्रात अशी एकही बाई दिसत नाही जिला मी म्हणू की नाही बाई ही मुख्यमंत्री व्हायच्या लायकीची. और वक्त लगेगा अजूनही नाही. एकतर हे क्षेत्रच पुरुषांचं आहे, हेच काय सगळी क्षेत्र पुरुषांची आहेत हे असं तुम्हाला बाई म्हणून सुद्धा वाटतं? अर्थात इथे प्रत्येकाला आम्हाला प्रूव्ह करावं लागतं, प्रत्येकीला प्रत्येकीला संघर्ष आहे. त्यामुळे हे जे क्षेत्र आहे हेच काय आपल्याकडे आहेच मुळी पुरुष प्रधान संस्कृती. त्यामुळे सगळी क्षेत्र ही पुरुषांची, महिला शिकल्या, महिला पुढे आल्या, हे आमच्या क्रांतीज्योती सावित्रीमाईंची कृपा आहे आमच्यावरती की त्यांनी आम्हाला रेड कार्पेट टाकलंय. त्यांनी आमच्यासाठी काय काय नाही सोसलंय, शेणगोळे खाल्ले, दगड खाल्ली, आपण बघितलं. आज आम्ही ट्रोलरला झेलतोय तसं त्यांनी दगड आणि शेणचे गोळे खाल्ले होते, पण किमान आमच्यासाठी राजरस्ता उभा त्यांनी केला आणि त्याच्यावरून आज आम्ही जण, नाहीतर आम्ही कुठे असतो, नाही तर काय तुम्हाला बोलवलं असतं पॉडकास्टला, काय संबंध. तर हे असं आहे, त्यामुळे आम्हाला अजून खूप काम करावं लागेल. महिलांआधी तर काय होतं की एखाद्या विषय बघा, वेगळ्या वेगळ्या पक्षात असतात, वेगळी वेगळी आयडिओलॉजी असते, परंतु काही प्रश्न असे असतात ज्याच्यावर एकत्र येणं गरजेचं असतं. जसं मला आठवतंय मी राष्ट्रवादीमध्ये होते त्यावेळेला डान्स बार बंदीसाठी आम्ही फार मोठं रान उठवलेलं, त्याही वेळेला आम्ही सर्व पक्षीय आवाहन केलं होतं की तुम्ही या, कुणी नाही आलं. अच्छा, कुणी आलं नाही. आता जे दोन इन्सिडेंट झाले, जसा हा एक त्या बाईचा कपड्यांवरनं झाला, त्याच्या आधी एका मंत्र्याच्या विरोधामध्ये जो केला होता, कुणी नाही आलं. का नाही आले? मी एकटीच लढत होते. आता बोलायला मात्र सगळे आले. त्यामुळे अभी हमे बहुत काम करणं बाकी आहे. आणि कोणाची तरी कोण अशी येऊन जर त्या खुर्चीवर बसली तर त्याला काही काढीचा अर्थ नाही. तुम्हाला संधी मिळाली तर? नाही, मला माझे लिमिटेशन्स माहिती आहेत, मी काय करू शकते, मी काय नाही करू शकत, आय नो दॅट. आणि मी म्हटलं की मलाही अजून खूप काम करायचं आहे, आपल्याला अजून खूप काम करायचं आहे, अजून आपल्याला खूप काही शिकायचं आहे. हे जे विषय येतात वेगळे वेगळे, ज्याचा तू आता उल्लेख केला की कायदे असते तर हे नसतं झालं, कायदे आहेत आपल्याकडे, आपल्याला प्रभावी अंमलबजावणीसाठी आग्रही भूमिका घेणं गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला आता एक किस्सा सांगितला, हे जे कायदे बनतात
हे काही फक्त शहरासाठी थोडी बनतात नाही, पण आज त्या कायद्यांचा अवेअरनेस नाही आहे शेवटपर्यंत. तो अवेअरनेस करण्याचं केवढं बरं मोठं काम आहे, ते त्या बायकांपर्यंत देणं, त्या बाईला पोलीस स्टेशनला जाणं, मी तुझ्यासोबत आहे तू जा. पोलीस स्टेशनला कुणी जात नाही, ते काही हे नाही आहे की डॉक्टरकडे गेल्यासारखं गेलं आणि गेलं. त्या बाईला जेव्हा ती एखादी ग्रामीण भागातली बाई म्हणते ना की मला पोलीस स्टेशनला जायचं आहे, प्रचंड हिंमत घेऊन जात असते. इनफॅक्ट आम्हाला 10 फोन, ताई सांगा ना मी आता पोहोचे ना 5 मिनिटात. तिला ही भीती असते की तिच्यासोबत जो प्रकार झालाय ना, इट इज व्हेरी पर्सनल, की माझ्या शरीराच्या कुठल्या तरी भागाला हात लावला आणि मला संताप आलाय आणि मला त्याची तक्रार करायची, तर पोलीस मला हळू विचारतील ना की काय झालं, की सगळ्यांसमोर विचारतील, ही तिच्या मनात भीती असते. आणि म्हणून मग ते जेव्हा ती पोलीस स्टेशनला जाते आणि तिचं म्हणणं नीट पोलिसांनी ऐकलं ना, तर तिला हिंमत येते. ते जर काय हो काय बसा तिकडे, जरा जोरात आते ती धूस होऊन जाते ती, मग ती कशाला जाईल परत पोलीस स्टेशनला. त्यामुळे आम्ही नेहमी जेंडर सेन्सिटायझेशन बद्दल पोलीस अधिकारी जे आहेत त्यांच्याशी बोलत असतो. म्हणजे माझा अनुभव तुम्हाला मी सांगते, जे IPS आहेत किंवा जे वरिष्ठ अधिकारी आहेत अतिशय चांगले आहेत, मीच नाही कुणी जा, पण काय होतं त्यांच्याशी इंटरॅक्शन होत नाही. पोलिसांचं जे परसेप्शन आहे ते कोण बनवतं, खालचं ड्युटी ऑफिसर, मग तिथला PI असेल, API असेल, PSI असेल किंवा आणखीन कोणी असेल. मग ते जेव्हा चांगले सौहार्दाने वागतील येणाऱ्या लोकांचे, तर ऑटोमॅटिक पोलिसांची इमेज बिल्ड होते. हे आम्ही नेहमी सांगत असतो. तर हा एक फार एक मोठा असा त्याच्यामध्ये फरक आहे. आणि म्हणून कायदे आहेत आग्रही अंमलबजावणी त्याच्यासाठी. आता मला हे आता तुम्ही सांगितलं मला 354, त्याच्यात 5 आहेत कलम बरं का, म्हणजे 354 प्लेन A, B, C आणि D बरोबर, 5 कलम झाली. आता तू लॉयर आहेस, तुला माहिती याच्यातलं की बेलेबल कुठले, नॉन बेलेबल कुठले. मला काय माहिती, माझी साडी खेचली, मी गेली पोलीस स्टेशनला आणि मी सांगितलं असं असं माझ्यासोबत झालंय, म्हणजे काय झालंय असं झालंय. मग आता कधी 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 जे नॉन बेलेबल असतात ते सेक्शन, ते सेक्शन न लागता बेलेबल सेक्शन लागतात. त्या बाईला काय माहिती बेलेबल आहे का नॉन बेलेबल. मग तो काय होतो, त्याचा काय जामीन असतो, टेबल जामीन, तो करून तो बाहेर निघतो, परत त्या बाईच्या समोर उभा कमरे राहत ठेवून उभा राहतो. मग ती बाई म्हणते पोलिसांनी केलंच नाही काय. आता याच्यामध्ये जसा पॉक्सो नवीन कायदा आला, तर पॉक्सो मध्ये सुद्धा आल्यानंतर बऱ्याच त्रुटी होत्या. म्हणजे मला आठवतंय चांगलं की पोलिसांचे बरेच ट्रेनिंग झाले होते की कुठलं कलम लागायला पाहिजे. आत्ता ते व्यवस्थित झालंय, पण अगदी इनिशियल स्टेजमध्ये तिथे व्हायचं 7 लावायचं का 11 लावायचं का 12 लावायचं, हे पोलिसांमध्येही व्हायचं. पण या सगळ्या ज्या आपल्याकडे कायदे आहेत हे अतिशय मजबूत कायदे आहेत. फक्त याची प्रभावी अंमलबजावणी ही जर झाली आणि त्या बाईला जर कळलं ना, जसं मी म्हटलं अवेअरनेस, याच्यासाठी माझ्या साडीचा पदर धरला, याच्यासाठी मला पोलीस स्टेशनला जायचंय, मी जाऊ शकते, हेच तिच्या गावात नाही आहे. तुम्ही आता मगाशी म्हणालात की कुणीही येऊन खुर्चीवरती बसली बाईबद्दल, तर मला महिला आरक्षणाबद्दल विचारायचं आहे. महिला आरक्षण आपण त्यांना दिलंय 50% सोशल असेल ज्याही याच्यामध्ये, तर बऱ्यापैकी शहरांकडे त्याचा व्यवस्थित वापर करताना दिसतात. पण मला असं वाटतं की ग्रामीण महिलांना तितकं सक्षम अजून होता आलेलं नाही आहे. मी उदाहरण देतो की गावचे जे आपले छोटे मोठे इलेक्शन्स असतात, मग ग्रामपंचायतीचा असू दे, नगरपंचायतीचा असू दे, जिल्हा परिषदेचा असू दे, तिथं महिला आरक्षण पडतं. मग तिथे महिला प्रभावी नसते, मग त्या गावामध्ये पुरुष सरपंच असतो, मग त्याची बायको 8वी 10वी शिकलेली असते, तिला फक्त महिला आरक्षण पडलंय म्हणून तिला फक्त बसवलं जातं आणि मग ती तिथे उभी होते. पण मात्र हे सगळं राजकारण गावचं चालवत असतो तो पुरुष. मग ती बसलेली महिला कधी सक्षम होईल आणि ती खरी गावासाठी कधी निर्णय घेईल, जेव्हा ती स्वतः ठरवेल. कसं असतं, 50% आरक्षण आलं लोकल बॉडीला आणि मग सेल्फ लोकल गव्हर्नमेंटमध्ये 50% महिला राज आला. आता त्या 50% महिला राजचा अजिबातच फायदा झाला असं म्हटलं तर ते योग्य नाही. बऱ्याच जणी पुढे आल्या. आता जसं की नवऱ्याचं म्हणजे आरक्षण आहे, आता ते महिला आलं, मग आता ते जनरली 99% त्याच्या बायकोला, बहिणीला किंवा असं कोणाला तरी दिलं जातं. मग ती निवडून येते, मग ती काम करते. मग काहीच्या डोक्यात हेच असतं की मला काय याच्यात इंटरेस्ट नाही आहे, हे तिने ठरवलेलं असतं तिचं. आणि मग ती तिथे काही लक्षच देत नाही. तिला माहिती आहे की आरक्षण संपलं की मी पुन्हा चुलीजवळ जाणार आहे, त्याच्यामुळे ती लक्षच देत नाही.
पण काही जणी याच्यामध्ये ही संधी शोधतात. म्हणजे माझ्या डोळ्यासमोर अशा बऱ्याच जणी आहेत, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष सुंदर काम केलेल्या पोरी आहेत, ज्यांना काही अनुभव नाही पण त्या आल्या, त्या शिकल्या. आणि जेव्हा मला आठवतं की जेव्हा मी जायचे आणि जिथे जिथे ZPचे अध्यक्ष असायचे आमच्या, मी त्यांना विचारायचे बजेट किती आहे तुमचा, महिला बालकल्याणवर बजेट किती आहे, याच्यावर बजेट किती आहे, तुम्ही काय काय नवीन पास केले, दोन प्रश्न विचारलं का डेप्थ कळते, हिला किती समजते. तर अशा राज्यातल्या दोघी तिघी जणी मला दिसल्या होत्या की ज्या अप्रतिम असं सुंदर काम त्या करायच्या, स्वतःपासून काम करायच्या. आणि बाकीच्या ज्या सगळ्या होत्या त्यांचं हेच होतं की ताई मला काय इंटरेस्ट नाही आणि त्याच्यामुळे मी पुन्हा जाणार आहे, घरी जाणार आहे, मी मला काय राजकारण करायचं नाही, यांनी सांगितलं म्हणून मी आले. अशा पण खूप महिला आहेत, म्हणजे फक्त त्या मर्यादेपर्यंतच एकदम. मी काय म्हटलं, हे ती बाई स्वतः ठरवते. आता ज्या बायकांना काही अनुभव नाही पण त्यांनी केलं ना चांगलं काम, म्हणजे आजही लोक नाव काढतात, अरे यार काय काम केलं या बाईने, अशाही महिला आहेत. मला एक आठवतं चांगला किस्सा, मी अक्कलकुवाला गेले होते, अक्कलकुवा धडगाव म्हणजे नंदुरबार जिल्ह्यामधला अगदी रिमोट एरिया आहे. तर तिथे एक सरपंच झालेली महिला माझ्यासमोर आलेली, मला आजही अगदी चांगली हुबेहूब ती आठवते. मला तिची भिल्ल भाषा होती, तिला काही मराठी येत नाही, पण ती त्यांच्या अटायरमध्ये होती, असं तो एक ब्राऊन कलरचा पेहराव आणि ते असं चांदीचे सगळे घालून ती अशी आली होती माझ्याकडे. त्या माणसाला त्याने सांगितलं की या अमक्या ढमक्या गावच्या सरपंच आहेत नवीन, एकदम तरतरीत होती. आणि वय पण असं, म्हणजे त्यावेळेला ती असेल एक 40-41 वर्षाची वगैरे असेल. आणि ती जी बोलत होती ना, भाषा समजत नव्हती पण मला कळत होतं ज्या कॉन्फिडन्सने ती बोलत होती ना, की मी मला या गावासाठी माझ्या हे सगळं करायचंय आणि मी हे करणार, मला असा त्रास होतो पण मी असं करते, तो माणूस मला ट्रान्सलेट. पण तिचे एकंदरीत चेहरा, हावभाव, मी म्हटलं यार बस दिल जीतली, दिल जीतली. म्हणजे हेच तर हवं होतं आम्हाला. आणि त्या पद्धतीत त्या बाईने त्या ठिकाणी काम केलं. आणि जनरली ना, म्हणजे तो एक किस्सा मला चांगला आठवतोय. नंतर ना 15 ऑगस्ट 26 जानेवारीचे जे दिवस असते तेव्हा तर धाम असते एकदम. म्हणजे बऱ्याच जणी फोन, ताई मी त्याच्या डोक्यात खुर्ची घातली. म्हणलं अच्छा काय झालं, ते झेंडा वंदन मी सरपंच आहे ना, मी करायला पाहिजे ना, तर मला दिलं नाही त्याने. मग काय झालं, मग राडा करून टाकला, मग काय केलं, घेतली खुर्ची घातली डोक्यात, म्हणलं मस्तच केलं, फर्स्ट क्लास. म्हणजे हे काय दाखवतं, सक्षमीकरणाची प्रगती, माझे अधिकार मला समज माहिती आहेत, आता मला कळले मी सरपंच आहे आणि हे झेंडा हे जे आहे ना, असे फोन आल्यावर मी खुश असते. त्याच्यामुळे काय होतं की महिलांना त्यांचे अधिकार समजायला लागले की मी सरपंच आहे, हा अधिकार माझा आहे, मी गावची प्रमुख आहे, मी गावचा प्रथम नागरिक आहे. आता तर खूप क्लासेस वगैरे सरकारच्या माध्यमातून घेतात अवेअरनेसचे की काय आहे तुमचं काम किंवा काय. आणि मोदीजींनी तर आता असं केलंय की डायरेक्ट सरपंचाच्या खात्यात पैसे, म्हणजे आधी गाव जे गाव रहाटी होती चालवण्यासाठी जिल्हा परिषदेवर बऱ्याचदा अवलंबून राहावं लागायचं, पण आता तसं नाहीये, आता थेट सरपंचाच्या खात्यात पैसे, म्हणजे गावाच्या खात्यात पैसे. आणि त्याच्यामुळे या गावाचा आता मी काय विकास करायचा हे गावची मंडळी ठरवतात. आणि त्यामध्ये सरपंचाचा रोल महत्वाचा आहे. आणि त्यातही जर बाई असेल मग तर काय. तुमच्या बोलण्यातून असं जाणवलं मला की तुमच्या एक चेहऱ्याचा क्राफ्ट आहे, जो तुम्ही छान एक भूमिका करू शकता चित्रपटात किंवा मालिकेमध्ये, असं एक मला बोलता बोलता जस्ट जाणवलं. म्हणजे तुमची जी पर्सनॅलिटी आहे, तुमची बोलण्याची लकब आहे, तुम्हाला आल्या काय अशा ऑफर की चित्रपटात काम कराल का किंवा मालिकेमध्ये काम कराल का. हो, सुरुवातीच्या काळात मॉडेलिंगच्या खूप ऑफर झाल्या, आपण हे करायला पाहिजे वगैरे. आणि एकदा मला आठवतंय की माझ्या फार इनिशियल डेज मध्ये मी एकदा सारीची पण एक ऍडव्हर्टाइज केली होती. कदाचित मी गेले असते तिकडे असं वाटतं मला, पण कधी कधी वाटत की, पण एक सांगू का, हे मी माझ्या मनाशी ठरवलं होतं. मी जसं म्हटलं की आमची परिस्थिती जी होती ती प्रतिकूल परिस्थितीतून आम्ही वर आलोय, त्यामुळे वयाच्या आधी मॅच्युरिटी ज्याला आपण म्हणतो की नाही, ती मॅच्युरिटी आणि जबाबदारींची जाणीव ही माझ्यावरती फार कमी वयामध्ये मला समजायला लागलं की आपल्याला पुढे काय करायचंय, पुढे कसं उभं राहायचंय वगैरे. तर त्यामुळे कदाचित म्हणजे असेल की मी असं ठरवलं होतं की मी कुठल्याही क्षेत्रात जाईन, तर तिथे टॉपची त्या क्षेत्रामध्ये आपलं नाव असेल मग कुठल्याही क्षेत्रामध्ये मी जाईन. म्हणजे मी माझ्या सहकाऱ्यांना सांगत असते की भंगी झालं तरी तो टॉपचा भंगी झाला पाहिजे. म्हणजे सांगते मी की त्या क्षेत्रामध्ये मास्टरी ही आपली त्या ठिकाणी असली पाहिजे. अर्थात त्याच्यासाठी प्रचंड एफर्ट्स घ्यावे लागतात, अभ्यास करावा लागतो रोज,
आणि कधी कधी माझ्या घरचे मला असे असे मस्करीने म्हणतात की एवढा अभ्यास केला असता तर बॅरिस्टर झालीस, पण तुम्हाला त्या ठिकाणी सस्टेन राहण्यासाठी बराच अभ्यास करावा लागतो. म्हणजे पॉलिटिक्समध्ये तर खूप जास्त, कारण आता तुम्ही बघताय किती सर्कमटन्सेस सगळे चेंज होत आहेत आणि क्राईम पण बदलत चाललाय, त्याच्यामुळे त्यानुसार आपल्यालाही नवीन अभ्यास, नवीन केसेस, त्या केसेसच्या माध्यम अरे असं होतंय मग काय आपण याला करू शकतो. जसं की आता सायबरचा आपण बोलतो, हे ट्रोलर वगैरे हरामखोर सगळे वाटेल तसं महिलांना मुलींना लिहितात, वाटेल तसं लिहितात. एकच तुला छोटा किस्सा सांगते, एका मुलीचा ना मला फोन येतो ना सारखा, आणि मी एका महत्त्वाच्या केसवर काम करत होते आणि ती सारखी काय तुम्ही माझा फोन घेत नाही, मला फार अर्जंट बोलायचं. म्हणजे काय काम काय आहे तुझं? ती म्हणली नाही मला फार महत्त्वाचं बोलायचं आहे तुमच्याशी. मी म्हटलं तू एक काम कर, 2 दिवसांनी मला फोन कर. बाई पण चिकट होती एकदम, तिने केलाच फोन मला. आणि मी म्हटलं काय काय काम आहे तुझं, इतका त्रास दिला मला. ती म्हणली तुम्हाला माहितीये का मी माझ्या डीपीवर माझा फोटो लावू शकत नाही. म्हटलं हा काय प्रश्न आहे बावळट सर का? ती म्हणली हो हा प्रश्न आहे आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. मी म्हटलं काय? ती म्हणली म्हटलं तू उद्या फोन कर मला. मग मी रात्री विचार करत बसले की हा प्रश्न कसा होऊ शकतो की माझ्या डीपीवर माझा फोटो मी लावू शकत नाही, हा काय प्रश्न आहे का? मग तिला दुसऱ्या दिवशी मी बोलवून घेतलं. म्हटलं काय ग सांग मला. ती मला म्हणली बघा असं आहे की मी एक्स वाय झेड, पण मी माझ्या डीपीला पानं फुलं देव काय असं काहीतरी लावते मी. म्हटलं लाव ना तुझा फोटो तू. ती म्हणजे नाही लावू शकत आहे. मी म्हटलं का नाही लावू शकत आहे? मग तेव्हा तिने मला सांगितलं की बघा मी काय कुठल्या पक्षाची नाही आहे, ना मी तुमच्या पक्षाची ना मी इतर पक्षाची, पण मी एक मला एक असं म्हणतो की आपल्याला एक अवेअर असलेली मुलगी आहे मी, तर मला एखादी सर जर सिच्युएशन घडली तर त्याच्यावर व्यक्त व्हायचा मला अधिकार आहे ना, तर मी लिहिलं. कधी तुमच्या बाजूनी लिहिलं, कधी आणि कोणाच्या बाजूनी लिहिलं, पण कोणाच्या बाजूनी मी ठरवून नाही लिहिलं, मला वाटलं ते मी लिहिलं. आणि मग त्याच्यावर मला ट्रोल करण्यात आलं आणि खूप घाणेरड्या पद्धतीने, खूप घाणघाण लिहिलं असेल, अतिशय वाईट पद्धतीने लिहिलं. माझ्या घरातली लोक आहेत, माझी भावंड आहेत, त्यांनी मला सांगितलं की हे बंद करून टाक सोशल मीडिया. म्हणजे काही दिवस माझ्या घरच्यांनी मला माझ्या सोशल मीडियावरती बंदी आणली, कारण ही माणसं डेंजर आहेत. मी कुठे काम करते, मी कुठे जाते, माझ्या परिवारापर्यंत येतील, इथपर्यंत मला धमक्या दिल्या गेल्या. आता हे धमक्या देणारे कोण होते? असेच कोणतरी ट्रोलर. मग ती म्हणली की आम्हाला हे नाही आहे ताई की आम्ही आमचा डीपी लावू, म्हणजे मी माझा फोटो नाही लावू शकत आहे आज. आणि मग त्याच्यावरती मी अभ्यास केला की काय आपल्याकडे हे जे ट्रोलर आहेत ज्यांच्यावरती केसेस आपण करतो, काय या हरामखोरांना काय शिक्षा होते? जोपर्यंत ते आयपीसी मध्ये कन्वर्ट होत नाही तोपर्यंत तिथे शिक्षेचं प्रावधान नाही. मग हे नुसते नख काढलेल्या वाघासारखं ते कायद्यांचा आम्हाला काही उपयोग नाही. मग याच्यामध्ये आपल्याला आणखीन काय करता येईल त्याच्यासाठी आम्ही काम करतोय. सो या अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अशा एकमेकांशी जोडून येतात. तुम्ही आता ज्या दादा थांबवते आम्हाला अर्धा पाऊन झालं दर्शन, आता तिथंच बसणार. खूप प्रश्न आहे आणि खूप आम्हाला पण खूप गप्पा मारायच्यात अजून, खूप असं की संपणारच नाही गप्पा अशा. आणि जायचं पण मला मला एक मात्र जाता जाता आवर्जून सांगायचंय, मला या अजब आणि गजब दोघांशी गप्पा मारून छान वाटलं. छान वाटलं मनमोकळेपणाने बोलता आलं. यामध्ये काही ठराविक साच्यातले प्रश्न नव्हते, नेहमीप्रमाणे जे असतात ते. आणि मला माझ्या जुन्या दिवसांमध्ये पण तुम्ही घेऊन गेलात, त्याच्यामुळे खरंच थँक्यू. कारण हे दिवस आहेत ना, हे मनाला उभारी देणार आहेत. म्हणजे आजही असं असं नाही आहे की स्ट्रेस येत नाही, किंवा कधी कधी खूप कंटाळा येतो, कधी कधी वाटतं लांब निघून जावं, किंवा मी गाडी घेते आणि मी वसईच्या गावांमध्ये फिरते. तुम्हालाही सांगेन नक्की जा आणि त्या गावांमध्ये फिरा तुम्ही, इतकं सुंदर वाटतं ना. चार म्हणजे आजही अजूनही गावामध्ये संस्कृती पण टिकून आहे आणि हिरवळ पण खूप छान आहे आणि माणसं तर अगदी गोड आहेत. त्यामुळे तुम्ही कधीतरी नक्की तुम्ही त्या ठिकाणी नक्की जाऊन या. आणि तुम्ही पण 40-50 मिनिटं झाले आपली मुलाखत करतोय, इतक्या कॉन्फिडेंट वाटताय की तुम्ही असे वाईब शेअर करताय की येस, की तुम्ही पण ठाम राहिलं पाहिजे गोष्टींवर. फार कमी महिला आहेत अशा की ज्या इतक्या कॉन्फिडेंटली काम करतात. सो माझा एक शेवटचा प्रश्न होता की तुम्ही आता एका पक्षात आहात, खूप पक्ष आहेत, पक्ष नवीन नवीन पक्ष येत आहेत, तुम्हाला या एक
तगडा अपोजिशन कोण वाटतो की इससे हमारी इससे जो लढाई हो जाए ना ये बात ही अलग आहे. म्हणजे याला उत्तर देणं मला आवडतं, याचं उत्तर ऐकणं मला आवडतं, याच्यावर टीका करणं आवडतं, त्यांनी मला टीका केलेली, मला मला माझी केपेबिलिटी दाखवलेली आवडते. तर ती कोण अपोजिशन आहे तुम्हाला असं कोण वाटतं समोरच्या पक्षातलं? ते कुठलाही पक्ष असेल, मला कुणीच वाटत नाही. कोणीच नाही असं? कुणीच नाही म्हणजे कुणी काय बोलते म्हणून कुणी कोणाची धुणी धुवायची याला काय अर्थ नाही आहे. एक तगडं ऑपोजिशन जे आम्ही म्हणतो ना, म्हणजे जे 2.5 वर्ष आम्ही ऑपोजिशन मध्ये काम केलं, आता तुम्ही म्हणाल की तुम्ही स्वतःच गाणं गाताय, पण ही खरी गोष्ट आहे की कर्मधर्म संयोगाने जे सरकारमध्ये बसले होते त्यांच्यासोबत मी 20 वर्ष काम केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे जेव्हा मी ऑपोजिशनला आले त्यावेळेला जे एक एक मुद्दे आमचे देवेंद्रजी आणि आमची सगळी टीम जी त्या ठिकाणी भाजपची उचलायची, तर नेते फोन करून सांगायचे अरे यार झोपू द्या ना, तुम्ही तर आमच्या मागेच लागलाय, म्हणजे उद्या खुर्ची जाते की काय अशी परिस्थिती. म्हणजे इथपर्यंत जे एक आपण म्हणतो की नाही लोकांचे प्रश्न घेऊन ते प्रश्न सरकारला त्या ठिकाणी विचारणं, नुसतं ओरडणं किंवा नुसतं बोलणं म्हणजे नसतं, त्याच्यासाठी जे काही इव्हिडन्स असतात किंवा जे काही एखादा प्रश्न मांडण्यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागते, हे काही तोंडी नाही आहे की तुम्ही किती बिरबल आहात असं नाहीये. इथे कागदपत्र सगळे घेऊन त्याच्या मागची सगळी पार्श्वभूमी समजून घ्यावी लागते, त्याच्यावर अभ्यास करावा लागतो आणि मग प्रेस समोर जावं लागतं. तर त्यावेळेला जी आमची जे काम आम्ही त्यावेळेला केलंय ना, मला आता ते दिसतच नाहीये. आता जे मी काही बघतीये ना ते टार्गेट करून, कधी पर्सनल लेवलला टार्गेट, मुद्द्यांवर टार्गेट न करता पर्सनल लेवलला टार्गेट कर. तुम्ही लोकांच्या बेटरमेंट साठी काय करताय? विरोधाला विरोध करून काय फायदा आहे? आज जर तुम्ही कधी मुंबईत आलात किंवा अगदी पुण्यामध्ये सुद्धा, सरकार आमचं आहे म्हणून मी नक्की सांगेनच आणि आमचा नेता तर अगदी दमदार आहे, म्हणजे त्याच्याबद्दल काही वादच नाही. म्हणजे देवेंद्रजींकडे जे विजन आहे ते मी म्हटलं मागे एका माझ्या इंटरव्ह्यूमध्ये मी म्हटलं होतं की मी पवार साहेबांसोबत पण काम केलं, मी फार भाग्यवान आहे की महाराष्ट्रातल्या मोठ्या नेत्यांसोबत मी काम केलं, त्याच्यामुळे मी पवार साहेबांसोबत पण काम केलं, मी देवेंद्रजींसोबत काम करते. पण पुन्हा तुम्हाला सांगते की 10 शरद पवार म्हणजे 1 देवेंद्र फडणवीस आहे. अजूनही म्हणताय तुम्ही? हो, मी अगदी ठाम आहे याच्यावरती, कारण मी दोघांच्या कामाची पद्धत बघितली आहे. साहेब होते त्यावेळेला जे सर्कमस्टन्सेस होते त्याच्यात जे बेस्ट आहे ते त्यांनी केलं, पण आता सगळा सिनारिओ बदलतोय आणि आत्ताच्या या सगळ्या सिच्युएशन्समध्ये महाराष्ट्राला आज आपण 1 नंबरवर आलोय. ते कुणामुळे आलोय? आपण कुठे होतो, आपण कुठे आलो, आज इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही बघा, म्हणजे कुठल्याही शहरात तुम्ही जाल तर इतकं काम चालू आहे सगळ्या ठिकाणी. हे कशासाठी आहे? आधी कोथरूड वगैरे म्हटलं तर किती लांब वाटायचं. माझं मला आठवत आहे माझा एक कझिन कुठे राहतो रे, वारजेला, वारजेस ना, नाही वनाजला, वनाज. ते कुठे? मी म्हटली भाई वनाज, म्हटलं कुठल्या वनात गेलास तू असं मी म्हणायचे. आता परवा मी त्याच्या घरी गेले, त्याच्या घराच्या समोरून मेट्रो जाते. त्याच्याने काय होतंय, रिअल इस्टेटचे भाव वाढतात आणि सगळ्याच गोष्टी शेवटी ग्रोथ होते ना तुमची. एक कनेक्टिव्हिटी फार महत्वाची आहे आणि ती आज देवेंद्रजी करतात. कित्येक असं कुठलं सेक्टर आहे ज्याच्यात काम नाही होते? तर त्याच्यामुळे जे मी त्यांना पाहतीये किंवा जे मी त्यांच्यासोबत काम करताना जे मी बघतीये, तसं काम करणारा नेताच नाही महाराष्ट्रामध्ये, हे तर मी अगदी ठामपणे सांगू शकते. कारण जितके हुजू आता बसले त्या सगळ्यांसोबत मी काम केलं, म्हणजे ही एक जमेची बाजू म्हणा तुम्ही. म्हणजे जे आधी विरोधातले होते ते आता सत्तेत आहे, सत्तेतले विरोधात जाते, त्यांच्यासोबतही म्हणजे सगळ्यांसोबत काम करून झालं. पण मला मला असं म्हणायचं की तुम्ही आमच्यासोबत काय होतं की पर्सनल लेवलला जाऊन लढतात, अरे काय माझं काय भांडण बांधावरचं भांडण आहे का, मला काय घेणं देणं आहे तुमच्या गोष्टींशी, आपल्या पॉलिसीवरती आहे. त्या पॉलिसीवरती कोणी बोलतच नाही, ते सोडून बाकीचं अवांतर बोलत राहतात, त्याला काय अर्थ आहे? संपलं संपलं नक्की संपलं, आवडतं घेऊया. तर चित्र तुम्हाला कसं वाटलं अजब गजब मध्ये? खूप छान वाटलं मला, तर इतकं छान वाटलं की आज माझे 2 छोटे छोटे भाऊ अजब आणि गजब. अच्छा अजब कोण? मी अजब, तो गजब. कसंही काही म्हटलं तरी चालेल, पण खूप छान आणि दोघांशी बोलून पण मजा आली मला. कारण की राजकारणानं नेहमी तेच तेच प्रश्न, ते नको होतं आम्हाला. इंटरव्ह्यूज तुम्ही बघितलेत ना, कसं की तो असतो बसलेला किंवा बसलेली ती अशी अशी असते, इथपर्यंत माईक आलेला असतो आणि मग काय, मग याच्याबद्दल काय वाटलं त्याच्याबद्दल? आम्ही पण
असं बोलत असतो. पण आता इथे मी इतकी रिलॅक्स आहे असं मला वाटतं, मी माझ्या भावंडांसोबत छान गप्पा मारते. काय वेळेस आम्हाला असं वाटत असतं प्रश्न पाठ आहेत तुमचे, म्हणजे ते तिकडे जेव्हा असतात तुम्ही प्रश्न पाठ आहेत उत्तर पाठांतर केले नाही ना काय, अजिबातच नसतं. उलट तर म्हणजे कसं असतं की आता रोजच काम करतोय, याच्या पलीकडे काय विचारणार आहे. आता जो विद्यार्थी रोज अभ्यास करतोय त्याला माहिती आहे की काय आहे काय नाही आहे, त्याच्यामुळे ते काही पाठबीट करायची काही गरज नसते. रोजचं काम आहे ते मांडायला काही अडचण नाही. येस, तर संपूयात, आता खूप वेळ झाला त्यांना पण जायचंय. तर तुम्हाला कशी वाटली अजब गजब व्यक्ती चित्रताईंचं व्यक्तिमत्व इतकं ठामपणे त्यांनी मांडलं, ते तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. आणि पुढची अजब गजब व्यक्ती कोण आहे ते आम्हाला नक्की कळवा. चित्रताई तुम्ही एकदा या कॅमेरामध्ये सांगा की अजब गजबला सबस्क्राईब करायला. हो, म्हणजे मला मला खरं आश्चर्य वाटलं की पॉलिटिकल पर्सनॅलिटी अजब गजबवर जाऊन काय करेल. पण मला असं वाटतं की तुमच्यासारख्या भावंडांनी असे छान प्रश्न विचारून, म्हणजे ठीक आहे पॉलिटिकल प्रश्न सगळेच विचारतात, पण थोडस असं आम्हाला काय वाटतंय म्हणजे की चित्रा वाघ एक पॉलिटिकल पर्सनॅलिटी पेक्षाही वेगळी आहे ना, तर त्याच्यात तिला काय वाटतंय हे जे तुम्ही बोलतं केलं त्याच्याने आमच्यासारख्यांनाही ऊर्जा मिळते. आणि हे आपले दोघं जण उत्तम काम करतात, तुम्हीही त्यांना सबस्क्राईब करा, नक्की ऐका. वेगळ्या वेगळ्या पर्सनॅलिटीजना घेऊन तुमच्याकडे येत आहेत. मी पण येण्याआधी बरेच पॉडकास्ट बघितले, त्याच्यामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मुली सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यामुळे सगळ्या व्ह्यूअर्सना अगदी माझी विनंती आहे, मी तर सगळ्यांना सांगेनच, माझ्या सर्कलमधले जितके त्यांनाही सांगेन की अजब गजबला सबस्क्राईब करा. आणि आपल्या या दोन भावंडांना छानपैकी शाबासकी द्या, त्यांना पाठबळ द्या, आणि तुमचं प्रेम कायम अजब गजबवर राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. वा वा, सो एक छोटस गिफ्ट आहे TWJ मीडिया आणि अजब गजब चॅनल कडून ही छोटीशी भेट वस्तू. बसूनच का? बर बर, हे बरं आहे आपलं. बसूनच. थँक्यू सो मच. अशा दिलखुलास गप्पांसाठी अजब गजबला सबस्क्राइब करा, लाईक शेअर आणि कमेंट नक्की करा.